येळकोट येळकोट जय मल्हार मल्हारी भक्तांनो आपणा सर्वांना जय मल्हार गुरुवारी गुरुपुष्यामृत नक्षत्र आहे अत्यंत शुभ असा हा दिवस आहे गुरुपुष्यामृत योगावर खंडोबाची आपल्या मल्हारी देवाची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा कारण या दिवशी केल्या जाणाऱ्या सेवेचे खूप मोठे महत्त्व आहे मी जो तुम्हाला आज खंडोबाचा मंत्र सांगत आहे तो मंत्र खूपच अद्भुत दिव्य मंगलमय आणि भक्तांचं कल्याण करणारा असा आहे मल्हारी भक्तांनो गुरुपुष्यामृत योगावर हा मंत्र नक्की जपण्याचा प्रयत्न करा जर वेळेअभावी जप करता आला नाही तर कमीत कमी हा मंत्र ऐकण्याचा नक्की प्रयत्न करा हा मंत्र जपताना मन शांत ठेवा एकाग्र ठेवा शांत जागी बसा समोर खंडोबाची मूर्ती किंवा फोटो असू द्या खोबरा आणि भंडारा खंडोबाच्या मूर्तीवर फोटोवर ओधळत ओधळत येळकोट येळकोट जय मल्हार सदा आनंदाचा येळकोट असा खंडोबा देवाचा जयघोष करून डोळे सावकाश बंद करा दीर्घ श्वास घ्या आणि आनंदी मनानं या मंत्राचा जप सुरू करा एकशे आठ वेळा हा मंत्र आपल्याला जपायचा आहे मल्हारी भक्तांनो या गुरुपुष्यामृत योगावर हा मंत्र जपल्यास सर्व काही मंगलमयच शुभच घडणार शुभ गोष्टीच कानावर येणार मंगलमय घटनाच घडणार हा मंत्र जप श्रद्धेने विश्वासाने आणि मन एकाग्र करून केल्यास संकट दूर जातील समस्या अडचणी दुःख नाहीसं होईल खंडोबा देवाची कृपा होऊन तुमच्या मनातील सर्व मनोकामना इच्छा स्वप्न पूर्ण होतील मल्हारी भक्तांनो गुरुपश्यामृत योगावर या मंत्राचा जप केल्यास खंडोबाच्या कृपेने तुम्हाला अपार सुख अपार समाधान प्राप्त होईल तर पुढील काही मिनटे आपणही या कल्याणकारी दिव्य मंत्राचा जप करूया ॐ श्रीकण्डोबाय मङ्गलदाय नमः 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 श्रीकण्डोबाय मङ्गलदाय नमः ॐ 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 श्रीकण्डोबाय मङ्गलदाय नमः